जाता सांगतो, कोणी व्यसन करू नका, कोणी दारू पिऊ नका, व्यसनाच्या नादी कोणी जाऊ नका. आमच्या गावामध्ये घडलेली घटना आहे. गावचा पाटील होता, 3 एकर जमीन होती, 50 क्विंटल कापूस झाला. त्या पाटलाकडे आम्हा पैसे आले. पाटील हळूहळू व्यसन करायला लागला. व्यसनाच्या नादात पाटलाने 1 एकर जमीन ऐकली, 2 एकर ऐकली, 3 एकर जमीन ऐकून पाटील मोकळा झाला. आता ह्याच्या त्याच्या घरी जायचं, बोलायचं, दादा मला दारू प्यायची, तो मला पिण्यासाठी द्या. दूर दारू द्यायचा आणि घरी येऊन आपल्या बायकोला मार.